नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे। आज 5 ऑगस्ट श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे। श्रावण महिना हा सणवार आणि व्रतवैकल्यांनी भरलेला असतो, नाही का? महिलांचा अतिशय आवडता महिना। या महिन्यात बाहेरचे वातावरणही अतिशय आल्हाददायक असते। दारी पाऊस पडत असतो, पागोळ्या गळत असतात। सकाळच्या वेळेला कोवळे सोनेरी ऊन पडते, याला आपण हळदीचे ऊन म्हणतो। आणि वसुंधरेवर पावसाची बरसात होत असते, त्यामुळे या मातीचा अतिशय मनमोहक सुगंध पसरलेला असतो। अशा अर्थाचे एक अजरामर गीत मी तुम्हाला आज ऐकवणार आहे, तुमच्यापुढे सादर करणार आहे। हे अजरामर गीत याचे गीतकार आहेत अशोक परांजपे आणि संगीताचे बादशाह असलेले अशोक पत्की यांनी या गीताला संगीत दिलेलं आहे। संगीतकार अशोक पत्की आणि हे सुंदर गीत गायलेलं आहे सुमन कल्याणपूर यांनी। या गीताचे बोल आहे, दारी पाऊस पडतो। ऐकूया। दारी पाऊस पडतो, राणी पारवा भिजतो, आला ग सुगंध मातीचा, बघ पागोळ्या गळती, थेंब अंगणी नाचती, आला आला ग सुगंध मातीचा, आला आला ग सुगंध मातीचा। दारी पाऊस पडतो, राणी पारवा भिजतो, आला ग सुगंध मातीचा, बघ पागोळ्या गळती, थेंब अंगणी नाचती, आला आला ग सुगंध मातीचा, आला आला ग सुगंध मातीचा। श्रावणात सारे जीव झाले बाई ओले, ऊन हळदीचे पाना पानातून खेळे, श्रावणात सारे जीव झाले बाई ओले, ऊन हळदीचे पाना पानातून खेळे हो। किती किती हिंदोळती, झाडे बाळाशी बोलती, आला ग सुगंध मातीचा, बघ पागोळ्या गळती, थेंब अंगणी नाचती, आला आला ग सुगंध मातीचा, आला आला ग सुगंध मातीचा। वसुंधरा आज नवरसात बुडाली, माळ बगळ्याची बघ आकाशी उडाली, वसुंधरा आज बगळ्यासात बुडाली, माळ बगळ्याची बघ आकाशी उडाली, आकाशी उडाली। सियाळ राजाचा सण, चांगुळा मातेचा, नागपंचमीचा देव तो ग शोभला हो। कुणी गौरी ग पूजती, गोफरेशमी विणती, आला ग सुगंध मातीचा, बघ पागोळ्या गळती, थेंब अंगणी नाचती, आला आला ग सुगंध मातीचा, आला आला ग सुगंध मातीचा। दारी पाऊस पडतो, राणी पारवा भिजतो, आला ग सुगंध मातीचा, बघ पागोळ्या गळती, थेंब अंगणी नाचती, आला आला ग सुगंध मातीचा, आला आला ग सुगंध मातीचा, आला आला ग सुगंध मातीचा।
मैत्रिणींनो, श्रावणाचे वर्णन असलेले आणि पावसाचे अतिशय सुंदर वर्णन असलेले हे गीत माझ्या मनाला अतिशय भावते आणि माझ्या मनातली गाणी म्हणजेच माझ्या आवडीची गाणी यामध्ये मी आज आपल्यापुढे हे गीत सादर केलेले आहे. जर तुम्हाला हे आवडले तर माझ्या गाण्याला लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद परत एकदा.